नमस्कार, मी विशाल आपल्या सेवेमध्ये दाखल आणि आपण पाहत आहात मी बंडखोर न्यूज लाईव्ह। विश्रामगृह तुळजापूर जिल्हा उस्मानाबाद येथे 8/3/2020 रोजी कलाकार महासंघाची बैठक संपन्न झाली। कलाकार महासंघ महाराष्ट्र राज्य ही संघटना गेली 14 ते 15 वर्षे कलाकारांच्या न्याय हक्कासाठी शासन दरबारी कलाकारांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचे काम प्रामाणिकपणे करत आहे। कलाकार महासंघाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कलाकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष अनिल मोरे होते। अध्यक्षस्थानावरून बोलताना अनिल मोरे म्हणाले, कलाकार महासंघाने आतापर्यंत मोर्चे, आंदोलने, निवेदने व आत्मदानाचे इशारे देऊन शासनाला कलाकारांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचे काम कलाकार महासंघाने केले आहे, परंतु कलाकारांच्यावर होणारे अन्याय थांबलेले नाहीत। याच पार्श्वभूमीवर उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील कलाकारांना एकत्र करून त्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायाची जाणीव करून देण्यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे, असे मत अनिल मोरे यांनी व्यक्त केले। कलाकार महासंघाच्या जिल्हा व तालुक्यातील काही कलाकारांच्या पदनियुक्त्या करण्यात आल्या। यामध्ये उस्मानाबाद जिल्हा अध्यक्षपदी श्रीधर विठ्ठल शिंदे तसेच तुळजापूर तालुका अध्यक्षपदी सागर क्षीरसागर यांची नियुक्ती करण्यात आली। यावेळी उपस्थित म्हणून उत्तर सोलापूर जिल्ह्याचे तालुका अध्यक्ष नितीन कोकरे, नंदकुमार कदम, विकी गायकवाड, दत्ता भोसले, दीपक कदम, धनाजी डोलारे, गणेश शेंडगे, किसन भोवाळ, आकाश लोंढे, मारुती भोवाळ, रोहित हजारे, बबलू शिंदे, राम शिंदे, विक्रम कांबळे, बप्पा कांबळे, मसाजी बनसोडे, इंद्रजित पांडागळे, पांडुरंग साठे, आबा काळे, आकाश गायकवाड, शरद मस्के, सुशांत कांबळे, सुशांत क्षीरसागर, अमर गायकवाड, विशाल शिंदे यांसह अनेक कलाकार उपस्थित होते। पाहत रहा मी बंडखोर न्यूज लाईव्ह, आपल्या हक्काचं स्वतंत्र न्यायाचं।